बरेचसे ह्याचे ऍस्पेक्ट. there will be kind of a repetition also of those things, पण इथे त्यांनी specifically speaking म्हणून काय वगैरे असं विचारलेलं आहे. So speaking is again the same, you are conveying your message or expressing feelings through speech. Okay, so you are using words and sentences to express your feelings, so that is called speaking. And again the effective speaking means it has to be understood by the other person. जे आपण कम्युनिकेशन आणि इफेक्टिव्ह कम्युनिकेशनच्या डिफरन्स मध्ये बघितलं होतं, की जस्ट स्पीकिंग म्हणजे काय, नुसतं बोलायचं, बोलत सुटायचं इरिस्पेक्टिव्ह ऑफ अदर पर्सन हॅव अंडरस्टूड ऑर नॉट. वेअरॅज तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट बोलता आणि मेक शुअर करता की समोरच्या व्यक्तीला ती गोष्ट कळतीये आणि ती तशीच कळतीये जशी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय, दॅट मीन्स यू हॅव अ गुड कम्युनिकेशन स्किल्स. दॅट मीन्स you know effective communication or effective way of speaking. So mostly हे असतं. So characteristics काय आहेत effective speaking च्या, तर क्लॅरिटी. पण मागच्या लेसन मध्ये पण बघितले होते की काय पाहिजेत when you are communicating with someone. So same thing is speaking. When you are speaking to someone, the thing should be clear. क्लॅरिटी कुठली पाहिजे, तुमच्या बोलण्यातली क्लॅरिटी पाहिजे आणि तुमच्या डोक्यातली क्लॅरिटी पाहिजे, की तुम्हाला काय बोलायचंय. ही गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर पाहिजे की व्हॉट यू वॉन्ट टू स्पीक, व्हॉट मेसेज यू वॉन्ट टू गिव्ह टू अदर पर्सन. तसंच तुम्ही कसं बोलायचं हे पण क्लिअर पाहिजे. ब्रेव्हिटी मीन्स यू शुड स्पीक इन अ कन्साइज मॅनर. So whenever you speak, you shouldn't speak it a very long sentences, or you should not create a story out of it. तुम्ही गोष्ट टू द पॉइंट बोलायला शिकलं पाहिजे. एस्पेशली ऑफिसेस मध्ये वगैरे तुम्ही बघा, तुम्ही एखादी गोष्ट खूप रंगावून सांगायला लागला की समोरच्याला कामं असतात, त्याला त्याचं काहीतरी दुसऱ्या गोष्टी करायच्या असतात, सो त्यांना वेळ नसतो तुमची प्रत्येक गोष्ट खूप डिटेल मध्ये ऐकत बसायची. सो त्यांना काय आवडतं, यू स्पीक टू द पॉइंट आणि काय पाहिजे ते सांग. राईट, तुला एक्झॅक्टली काय म्हणायचंय ते डिरेक्टली सांग, उगाचच गोष्टी घुमत बसू नको. दॅट इज हाऊ यू विल गेट अ रिप्लाय फ्रॉम दोज पीपल. And then sometimes we feel bad, we get angry, but we should understand आपण जर खूप स्ट्रेच केलं तर समोरच्याची लिसनिंग कपॅसिटी कमी असते. They will not listen. Choosing precise words, you should be able to choose correct words, right? Correct words so that the message is given correctly. उगाचच काय असतं माहिती का, तुमची वोकॅबलरी जेव्हा कमी असते, तुम्हाला जेव्हा इंग्लिशचे खूप रेस्ट्रिक्टेड वर्ड्स माहिती आहेत किंवा तुम्हाला खूपच बेसिक फक्त इंग्लिशचे वर्ड्स माहिती आहेत, तर काय होतं, तुम्ही एखादी गोष्ट एक्सप्लेन करायला तिला खूप डिटेल मध्ये सांगत बसता, बिकॉज यू डोंट नो द राईट वर्ड. You don't know what right word I have to use there. So what you do, you try to explain the thing so that person understand what you want to say. मग अशाने काय होतं, तुमचा टॉक खूप एलॉबरेटेड होतो इन्स्टेड ऑफ शॉर्ट टॉक. एस्पेशली बघा, ज्यांना मराठी येत नाही किंवा ज्यांना दुसरी कुठली हिंदी येत नाही, ती लोक जेव्हा ती लँग्वेज बोलायचा प्रयत्न करतात तेव्हा कसं ते एक छोटेसा वर्ड माहिती नसल्यामुळे तुम्हाला खूप लांब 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 सेंटेन्सेस सांगत बसतात. तसं सेम तुमचं इंग्लिशच्या बाबतीत होतं. राईट, सो तुमचं कन्साइज आणि प्रिसाइज वर्ड्स आपल्याला आलेले पाहिजे. सिक्वेन्स, सिक्वेन्स म्हणजे काय, लिंक असलेलं बोला. एक तर ते टॉपिक रेलेव्हंट असावा आणि त्या टॉपिकला धरून तुम्ही बोलताय आणि तुमच्या बोलण्या एका वाक्यातनं दुसऱ्या वाक्याला काहीतरी लिंक असावी. उगाचच अट्रंडम काहीतरी इरिलेव्हंट बोलायचं, एखादी गोष्ट मध्येच काहीतरी आठवलं तर मध्येच ते बोलायचं. ऑफिसेस मध्ये मला सुद्धा हे खूपदा जाणवतं की बऱ्याचदा लोकांना ना बोलताना हे भान राहत नाही. फॉर एक्झाम्पल, मी आणि XYZ व्यक्ती जर काहीतरी गोष्टीवर बोलतोय, तर थर्ड व्यक्ती येतो आणि मध्येच काहीतरी दुसरं सुरू करतो जे की त्या टॉपिकला रेलेव्हंट नसतं. राईट, सो दिस कॉन्शियसनेस यू शुड हॅव वेन यू आर स्पीकिंग. नंतर verbosity should be avoided. That means using difficult words. खूप डिफिकल्ट वर्ड्स असतात ना, की जे तुम्ही अवॉइड केले पाहिजे, की ज्याच्याने तुमचं इंग्लिश, कारण लोकांमध्ये ना असे कॉन्सेप्ट आहेत की विच व्हेनेवर आय कम अक्रॉस पीपल, आय फाइंड सम मिसकन्सेप्शन अबाउट सर्टन थिंग्स. जसं फॉर एक्झाम्पल, कम्युनिकेशन मीन स्पीकिंग इन इंग्लिश असं लोकांना वाटतं. दुसरं वाटतं की यू कॅन क्रिएट अन इम्प्रेशन ओनली वेन यू स्पीक व्हेरी डिफिकल्ट इंग्लिश. इट इज ॲब्सोल्युटली रॉंग. लक्षात ठेवा, इट इज ॲब्सोल्युटली रॉंग.
You should never ever try to use very difficult words, because other person's vocabulary तेवढी strong नसते, and they won't understand what are you trying to say or what kind of message you are trying to give. त्याच्यामुळे नेहमी तुम्ही कोणाशी बोलताय, त्या व्यक्तीचं इंग्लिशचं अंडरस्टँडिंग किती आहे याचं भान ठेवून तुम्ही बोला. इवन मराठी बोलताना सुद्धा तुम्ही जर अशा व्यक्तीशी मराठी बोलताय की ज्याची ती मदर टंग नाहीये, किंवा तो ओके ओके मराठी बोलतो आणि तुम्ही त्याच्यासमोर खूप अगदी संस्कृतचे वर्ड्स आणि असं काहीतरी अगदी ते टिपिकल मराठी वापरायला लागला, तर त्यांना काहीच कळणार नाही तुम्ही काय बोलण्याचा प्रयत्न करताय. राईट? सेम थिंग हॅपन्स इन इंग्लिश. सो डू नॉट यूज डिफिकल्ट वर्ड्स लाईक पॅंग्लोसियन, क्वॅच. क्वॅचचा अर्थ असतो हग. राईट? क्वॅचचा अर्थ असतो की प्रेमाने दिलेला हक, त्याला क्वॅच म्हणतात. पॅंग्लोसियन म्हणजे जी लोक पॉझिटिव्ह असतात, पण जी लोक स्टुपिडली पॉझिटिव्ह असतात. म्हणजे एखादं कसं पॉझिटिव्हिटी असणं किंवा एखाद्या गोष्टीबद्दल सतत पॉझिटिव्ह विचार असणं वेगळी गोष्ट, पण तुम्हाला माहिती आहे की ती गोष्ट होणं अशक्य आहे किंवा त्या गोष्टीमुळे हा प्रॉब्लेम होऊ शकतो, तरी त्या गोष्टीबद्दल पॉझिटिव्हिटी ठेवणं, त्याला पॅंग्लोसियन म्हणतात. तर त्याला स्टुपिडली पॉझिटिव्ह असं म्हटलं जातं. त्या गोष्टीला पॅंग्लोसियन म्हणतात. सो अशा टाइपचे वर्ड जर तुम्ही कॉन्व्हर्सेशन मध्ये वापरले, तर ऑब्व्हियसली समोरच्याला कळणार नाही, कारण हे वर्ड्स ऐकलेलेच नाहीयेत कधी. You have never used them in your day-to-day conversation. So stop using such type of words. Do not use them so much in the conversation. ह्याच्यात एक लिंक आहे, मी तुम्हाला आधीच्या लेसनची पण पीपीटी या ह्याच्यावरती शेअर करून देईल, सरांना पाठवून देईल, ते तुम्हाला शेअर करतील. आणि या पीपीटीच्या युट्यूब एक जो त्याच्यात वर्ड्स दाखवतो, दॅट यू कॅन वॉच लेटर. Prepositions in, at, by, to, across, under, they have to be used properly. Right? Learn how to use them. You can read some articles or books over it. की at कधी म्हणायचं, हे कधी, like I am at home, I am not in home. हे चुकीचं आहे. In home म्हणणं चुकीचं आहे. At home म्हणतात. राईट? सो अशा प्रकारे तुम्हाला हे सिंपल सिंपल गोष्टी माहिती पाहिजे की आपण कधी कुठले प्रिपोजिशन्स वापरायचे. त्यांनी सुद्धा खूप पुष्कळ तुमचं चांगलं इंग्लिश वाटतं. अवॉइड जार्गन्स. जार्गन्स म्हणजे काय? एनीबडी नोज? Yes, anybody knows what jargon means? Yes or no? Just answer. No, ma'am. Okay. Jargon means your technical terms. Okay. Now if somebody from you is from engineering background or somebody is from pharmacy background, तर उद्या conversation करताना if you start using those typical engineering words, if that person starts using those pharmacy words, तर काय होतं? Person is not going to understand because the other person is not used to this technical language. So तुम्ही जर नॉन टेक्निकल लोकांशी किंवा तुमच्या फील्डच्या अदर लोकांशी कॉन्व्हर्स करताय, डू नॉट यूज दोज टिपिकल वर्ड्स. दे आर नॉट फेमिलियर विथ इट. इव्हन तुमच्या कॉर्पोरेट मध्ये पण आहे ना, तुम्ही लोक जॉब करता, तुमच्या प्रत्येक कॉर्पोरेट मध्ये असे काही ठराविक वर्ड्स फिरत असतात. राईट? दॅट इज लाईक अ ती टिपिकल एक फॅशन सुरू असते कॉर्पोरेट मध्ये की ह्या वर्डचं देवाणघेवाण तुम्हाला खूप जाणवतं की प्रत्येक जण तो वर्ड यूज करतंय, प्रत्येक जण तो वर्ड हे करायला बघतंय. अँड दॅट बिकम्स अ काइंड ऑफ अ तुमचं कल्चर की आमच्या कॉर्पोरेट मध्ये अशा टाइपचे वर्ड्स वापरतात. बट इमॅजिन इफ दॅट वर्ड यू आर युझिंग इन फ्रंट ऑफ युअर फ्रेंड और समबडी हू डझंट वर्क इन अ कॉर्पोरेट, त्यांना पटकन कळणार नाही त्याचा अर्थ, बिकॉज दे आर नॉट यूज टू इट. Right? So these are all the drawbacks of speaking, not having the effective speaking if you don't follow them. मग तुमचं बोलणं, म्हणून बऱ्याचदा असं होतं की तुम्ही बोलता पण ते बोलणं सक्सेसफुल होत नाही, समोरच्याला ते नीट कळत नाही. दीज आर द मेन रिझन. परत खूप जणांना ना इंग्लिश बोलताना आय मीन, ओके, ओके, फाईन, फाईन हे सारखं म्हणायची सवय असते. एव्हरी आफ्टर 2-3 वर्ड्स दे विल यूज दिस वर्ड. एव्हरी आफ्टर 2-3 वर्ड्स दे विल यूज दिस वर्ड लाईक अ फिलर. राईट? हे वर्ड्स वापरून ते काहीतरी रिकॉल करत असतात की पुढं काय बोलायचं. पण हे सारखे सारखे वापरले तर समोरच्याचं कॉन्सन्ट्रेशन तुटतं.
आणि खूप जणांना ही सवय असते खूप. इवन MS धोनीला होती बघा. धोनीला जेव्हा पण स्टार्टिंगला तुम्ही त्याचे ते इंटरव्ह्यूचे व्हिडिओज बघा किंवा मॅच झाल्यानंतर ते साईडला बोलवतात बोलायला कॅप्टनला, तेव्हा जेव्हा पण त्याला बोलायचे आणि त्याला कुठला क्वेश्चन विचारायचे की तो यु नो पासून सुरू करायचा. यु नो, यु नो, यु नो करायचा. आणि मग त्याला ते पॉइंट आउट केलं गेलं की दिस इज नॉट द राईट वे ऑफ कम्युनिकेशन और स्पीकिंग इन फ्रंट ऑफ पब्लिक. मग त्यांनी आता ते बंद केलंय यु नो म्हणायचं कॉन्शियसली. सो असं खूप जणांना, म्हणजे मी मुलांशी पण बोलते ना तेव्हा कधी आय नो करतात, फाईन फाईन, ओके ओके, ओके ओके तर खूप कॉमन आहे. This is how you have to speak English, okay? And then you should not use this word, okay? So this is how you have to follow the English, otherwise you will not speak good English, okay? असं. तर प्रत्येक ह्याच्यानंतर ओके ओके. तुम्ही स्वतः बघा, तुम्ही अशा व्यक्तीच्या जर कनेक्ट मध्ये आला असाल तर तुमचं लक्ष त्याचं कितीदा ओके म्हणतो आणि मी ते काउंट करू का ह्याच्यावर जातं. Sometimes you do also. You do count ki how many times a person is repeating the same word. So this thing should be avoided when you are in the effective speaking or you are trying to speak effectively. मग काय असतं effective speaking? What are the elements of it? Clear pronunciation. We have seen some examples in last lecture also, in the last topic also, की how to pronounce the words correctly. Like examples पाहिले होते आपण, vegetable, right? Comfortable. So we should not say vegetable. So असे खूप pronunciations आहेत ज्याची तिथं लिस्ट पण दिली होती मी, की you should keep them. Like breakfast, you should not say breakfast. Breakfast नसतं ते, it is a breakfast when you pronounce it. So when you say this correctly, sweet dish असते त्याला dessert म्हणतात. It is called as dessert. It is not dessert. So learn the right pronunciation. मग आता हे कुठे करू शकता तुम्ही? ऍटलीस्ट जेव्हा तुम्ही प्रेझेंटेशन बनवता आणि हे प्रेझेंटेशन यू आर सपोज टू प्रेझेंट इन फ्रंट ऑफ युअर टीम or people in your office, make sure whichever the words come through in presentation, तुम्ही जे काही बोलणार आहे ते every word has been pronounced correctly. ह्याच्यासाठी प्रॅक्टिस करायची. तुम्हाला कुठलाही वर्ड असा वाटला की मला याचं प्रोनाउन्सिएशन येत नाही, तर डू नॉट ट्राय टू प्रोनाउन्स इट द वे यू सी इट, राईट? और यू स्पेल इट. तुम्ही काय करायचं, गुगलवर जायचं, तो वर्ड टाकायचा अँड लिसन टू द प्रोनाउन्सिएशन की काय राईट प्रोनाउन्स आहे. आता काल परवाचीच गोष्ट सांगते. आमच्या माझे एक कलिग आहे, त्या कलिग ऍक्च्युली इज अ ऍट अ व्हेरी हायर पोस्ट, राईट? एक मोठ्या पोस्टवर आहे त्या, पण त्यांचं इंग्लिश एवढं खास नाहीये. पण कसं असतं लोकांना आजकाल की एक पोस्ट आली की इंग्लिश आलंच पाहिजे, आणि हे त्यांचा हट्ट पण असतो आणि ऍक्च्युली पाहिलं तर ती डिमांड पण आहे पब्लिक कडनं की यू शुड बी एबल टू स्पीक गुड इंग्लिश, असं एक एक्सपेक्टेशन असतं मार्केटचं तुमच्याकडनं. नाव I was talking to her few days back, and just 2 3 days back, and when we were talking about some, she goes to dance class, and she wanted to tell me की माझे सर खूप माझ्याकडनं प्रॅक्टिस करून घेतात आणि आमची डान्सची प्रॅक्टिस खूप भयानक असते. म्हणजे ते खूपच यांनी आमचं करतात. तर तुम्हाला एक वर्ड माहितीये की रिगरस, right? You know the word rigorous means very extensive, excessive practice करून घेणं. तर rigorous word ला she pronounced is that मॅडम खूप rigorously करून घेतात ते माझ्याकडनं. You know, she said, मॅम खूप rigorously करतात. And I was 2 minutes thinking which is this word. I've never heard about it. And then after I connected the thing की at what context she was telling me, and मग माझ्या लक्षात आलं की तो word rigorous होता, rigorous नव्हता. राईट? सो कसं होतं, लगेच इमेज खराब, राईट? यू स्टार्ट लाफिंग ॲट पर्सन, and then there were 2 3 my other colleagues who was listening to this, and when they were listening they started giggling. दुसरा एक वर्ड आहे chaos, राईट? हाच वर्ड असेच ते दोघं तिघ जण आहेत जे एकदम चांगल्या पोस्टवर आहेत, पब्लिक समोर मोठे मोठे स्पीचेस देतात, नंतर पब्लिक समोर ते असं अध्यात्माचं वगैरे पण इंग्लिश मध्ये बोलतात, आणि हा जो वर्ड असतो केऑस, त्याचं स्पेलिंग आहे CHAOI, राईट? केऑस. तर त्याला ते चेऑस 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 करतात सगळ्यांच्या समोर. दे स्पेल इट द वे इट इज. इट इज प्रोनाउन्स्ड एज केऑस. Entrepreneur,
त्याला एंटरप्रिनर म्हणतात सगळेजण. एंटरप्रिनर, मॅडम मला एंटरप्रिनर बनायचंय, मला एंटरप्रिनर. द पीपल हू वॉन्ट टू बिकम दॅट ऑल्सो डोंट नो की त्याला एंटरप्रिन्युअर प्रोनाउन्स केलं जातं. ह्यानी काय होतं, when you are talking in public nobody is going to say I didn't understood what you said. They understood. But then तुमची इमेज अशी होते की you don't know the correct pronunciation. You don't know right English. अशी तुमची इमेज होते. So do not do this. Okay. Then these are the pronunciation, brevity again, precision. Okay, precision is you have to speak to the point, right? You have to use proper words over there. तेच आहे परत. Conviction. Your speaking should be able to give conviction to others. म्हणजे समोरच्या persuasion जे पाहिलं आपण लास्ट टॉपिक मध्ये एंडचा पॉइंट की यू शुड बी एबल टू कन्व्हिन्स. तुमच्या बोलण्यातनं तुमचं कन्व्हिक्शन दिसलं पाहिजे की यू बिलीव्ह व्हॉट यू आर सेइंग. आणि तुम्ही जर बिलीव्ह दाखवलं तर समोरचा तुमच्या बोलण्यावर बिलीव्ह ठेवतो. नेक्स्ट इज लॉजिकल सिक्वेन्स. अगेन द सेम थिंग. करेक्ट वर्ड, अवॉइड ग्लिचेस अँड नॅचरल व्हॉइस. डू नॉट मिमिक. समटाइम्स पीपल फॉलो समवन. तुमचं कोणीतरी आयडल असतं, इंग्लिशमध्ये कोणीतरी आयडल असतं, किंवा तुम्ही आज इंग्लिश मूव्ही पाहिला तर नेक्स्ट डे तुमचा. माझी एक फ्रेंड होती, सीएस आहे ती, सीएस झालेली आहे. तिला ही सवय, रात्री जर तिने कुठली इंग्लिश सिरियल बघितली किंवा इंग्लिश मूव्ही बघितला तर त्याच्यात कोणाचं तरी ऍक्सेंट तिच्या डोक्यात बसतं आणि नेक्स्ट डे ती इंग्लिशच्याच ऍक्सेंट मध्ये बोलायला बघती एक दिवसासाठी. दुसऱ्या दिवशी परत तिचं इंग्लिश प्रॉपर होतं. पण वेन यू ट्राय टू मिमिक समबडी, राईट, यू ट्राय टू पुट सम डिफरंट ऍक्सेंट विच इज नॉट इन अ करेक्ट वे, ते इंग्लिश ऐकण्याऐवजी नको ऐकायला, न ऐकलेलं बरं असं वाटतं लोकांना. सो अवॉइड दिस काइंड ऑफ मिमिकिंग. बी नॅचरल द वे यू आर. डू नॉट बिलीव्ह की इंडियन इंग्लिश असंच आहे, फॉरेनचंच इंग्लिश तसंच आहे. सी वी, दिस इज नॉट आवर मदर टंग, राईट. इंग्लिश इज नॉट आवर मदर टंग. ते त्या लोकांची मदर टंग आहे. ते लोक ते लँग्वेज तशी बोलतात आणि जे नॉन युरोपची लोक आहे ज्यांची ती मदर टंग नाहीये त्यांना त्याच ऍक्सेंट मधल्या लोकांनी शिकवलेलं असतं. आलं लक्षात? सो ऍक्सेंट आणता आला तर आणा, पण तो आणलाच पाहिजे हा नको. ते आलं तरच तुम्ही खूप भारी इंग्लिश बोलता असं अजिबात नाहीये. इंग्लिश असं पाहिजे जे दुसऱ्याला समजलं पाहिजे. आय हॅव स्टेड इन युरोप, राईट. आय हॅव स्टेड इन स्वित्झर्लंड. मी तुम्हाला खरं सांगते की युरोपियन लोकांचं इंग्लिश ऐकू वाटत नाही. ते इतकं विचित्र बोलतात ना, कारण ते त्यांची त्यांची लँग्वेजेस बोलतात. लाईक आय स्टेड इन जिनिवा पार्ट ऑफ स्विस. दे यूज टू स्पीक फ्रेंच. वेन आय वॉज इन स्वीडन दे स्पीक स्वीडिश. त्यांची मदर टंगच बोलतात. ते इंग्लिश घरी बिरी बोलत नाही आपल्यासारखं. घरात वातावरण इंग्लिश करायला पाहिजे, बाहेर बोलायला पाहिजे, ते त्यांच्या त्यांच्या लँग्वेज मध्येच असतात. ते फक्त कम्युनिकेशन पाहिजे इंटरनॅशनली म्हणून इंग्लिश शिकतात. आणि त्यावेळेला त्यांचं जे प्रोनाउन्सिएशन असतं ते प्रोनाउन्सिएशन कधी कधी इतके वियर्ड असतात की आपल्याला ऐकवत नाही. US वाले, ऑस्ट्रेलियन, न्यूझीलंड या कंट्रीजचं मदर टंगच इंग्लिश आहे. त्यांची मुलं छोटी बॉर्न झाल्यापासून इंग्लिशच ऐकतात. म्हणून तिथली मुलं आणि तिथले ऍक्सेंट वेगळे असतात. सो डू नॉट कम्पेअर युअरसेल्फ. यू आर लर्निंग दिस लँग्वेज. ऍक्च्युली ऍज अन इंडियन वी शुड बी प्राऊड की ही लँग्वेज आपण शिकतो आणि ती एवढी एफिशियंटली शिकतो की ह्या लोकांना पण आपण मात करू शकतो. सो इट इज नथिंग लाईक रॉकेट सायन्स आणि असं काही नाही. Next is importance that you have important points you have to follow during speaking. First is voice quality. Voice quality is what you know. Maintain the volume, rate of speech, everything in the proper this. तुमची क्वालिटी राईट पाहिजे व्हॉइसची. कधी शांत बोलायचं, कधी जोरात बोलायचं, कधी हळू बोलायचं, कधी ओरडून बोलायचं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला कळल्या पाहिजेत आपल्या सेंटेन्सेस मध्ये. हे मॉड्युलेशन पाहिजे. या मॉड्युलेशननी समोरच्याचं लक्ष तुमच्याकडे वेधून राहतं आणि त्याला कळतं की हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे, हा पॉइंट सॉफ्टली घ्यायचा आहे, या पॉइंट्स मध्ये इमोशन्स आहेत. हे सगळं कळतं जेव्हा ते तुमच्या व्हॉइस क्वालिटीतनं एक्सप्रेस होतं. रेट ऑफ स्पीकिंग. यू शुड स्पीक ॲट द प्रॉपर रेट. क्लिअर आर्टिक्युलेशन, राईट. क्लिअर स्पीच पाहिजे तुमची. डू नॉट फंबल. डू नॉट म्हणजे तोंडातल्या तोंडात बोलणं म्हणा, फंबल करणं म्हणा किंवा अर्धवट वाक्य बोलणं म्हणा, या सगळ्यांनी तुमचं मिसकम्युनिकेशन किंवा मिसस्पीकिंग होऊ शकतं. आय कॉन्टॅक्ट.
whenever you are talking to someone or you are speaking, you should always give and correct eye contact. Without eye contact, मी तुम्हाला मागच्या ह्याच्यातच समजवलं की there is no point in communication because person is not going to trust you. तुम्ही जर बिना eye contact चं बोलला तर. Use of expression. So whenever you speak to someone, you should give different expressions. Like you should show you understand. You should show you don't understand. You should show the expression that you agree. Imagine you are talking to a person ज्याचा मख्ख चेहरा आहे. तो चेहऱ्यावर काहीच एक्सप्रेशन देत नाही. कळायलं नाही, नाही कळलेलं नाही, कन्फ्युजनचं नाही, काहीच नाही. डोंट यू थिंक यू विल बी कन्फ्युज? तुम्हाला काहीच अंदाज येत नाहीये. कधी कधी मुलं पण करतात हे क्लासमध्ये. एकदम ब्लँक फेस घेऊन बसलेले असतात. त्यांच्या चेहऱ्यावर काहीच नसतं. सो ऍज अ टीचर यू गेट कन्फ्युज. कळतंय का नाही? समजतंय का नाही? काहीच तुमच्याकडनं एक्सप्रेशन्स नाही. सो एव्हरीबडी नीड्स दिस काइंड ऑफ एक्सप्रेशन. Gesture and posture. Hand gestures and posture should be appropriate. Importance is all repetition of what we have seen in the previous chapter also. म्हणून थोडंसं मी फास्ट चालली याच्यामध्ये. ओके. द कोर क्वालिटी ऑफ व्हॉइस क्वालिटीज काय असतात? व्हॉइस पिच. हाऊ हाय और लो पिच इट इज. टोन. We have explained it very nicely in last chapter ki how tone should be. Your tone of whatever you speak, त्याचं टोन डिसाइड करतं की समोरचा ती गोष्ट कशी घेणार आहे. पॉझिटिव्हली घेणार आहे, निगेटिव्हली घेणार आहे, राईट, मोटिवेटिंग घेणार आहे, अप्रिशिएटिंग घेणार आहे, व्हॉट एव्हर ही टेक्स. इट इज ऑल अप टू यू, अपॉन युअर टोनिंग. थर्ड इज रिदम. स्मूथ फ्लो चाललाय, राईट, यू आर स्पीकिंग इन अ गुड रिदम. राईट वर्ड्स वरती ट्रेस पडतोय. जिथे पाहिजे तिथे तुम्ही एम्फसिस करताय वर्ड वरती. जिथे पाहिजे तिथे तुम्ही स्लोली बोलताय, एक रिदम मध्ये बोलताय. त्याच्यानी सुद्धा समोरच्याच्या अंडरस्टँडिंग वर परिणाम होतो. रेझोनन्स, दॅट इज व्हॉइस फ्रॉम नेझल ऑर थ्रोट. म्हणजे काही जण नाकातनं बोलतात, काही जण घशातनं बोलतात. नाकातनं बोलणाऱ्यांचं बोलण्याची पद्धत वेगळी असते आणि जे घशातनं आवाज येतो त्यांची पद्धत वेगळी असते. सो दिस थिंग्स ऑल्सो मॅटर द पर्सन हू अंडरस्टँड. काहींचं बघा तुम्ही बोलण्याची पद्धत अशी नाकात नसते. अशा लोकांना कधी कधी जास्त ऐकवलं आपल्याला ऐकणं अवघड होऊन जात. सो ह्या गोष्टी मॅटर करतात वेन यू आर इन टू स्पीकिंग ऑर कम्युनिकेशन. टेम्पो, हाऊ यू आर मेंटेनिंग द स्पीड, inflections, that is rise or fall of words. Okay, so this can show your excitement or whatever it is. म्हणजे बोलताना जर म्हणायचं असेल की see that poor person, how bad it was. आता याच्यातनं काय होते, माझ्या बोलण्यातनं तुम्हाला एक एम्पथी येते, तुम्हाला एक इमोशन फील होत आहे, राईट. द पुअर चाइल्ड वॉज सो पुअर that everybody used to taunt that child. ह्याच्यातनं तुम्हाला ऑटोमॅटिकली वाईट वाटायला सुरुवात झाली because I have put emotions to it, right. तेच मी जर असं म्हटलं, what an excellent talk, go and watch that talk, it's an excellent speech given by this. So ह्याच्यातनं काय झालं, I am showing my enthusiasm, I am expressing my excitement, so you are also getting excited, right. म्हणून as a leader ना, communication is the biggest tool. लक्षात ठेव. तुम्ही जेव्हा लीडर बनताय, आता मॅनेजर बनणार, टीम लीडर बनणार, कम्युनिकेशन इज अ बिगेस्ट टूल विच यू आर युजिंग. बिकॉज कम्युनिकेशननी तुम्ही समोरच्याला मोटिवेट करू शकता जस्ट बाय युजिंग राईट वर्ड्स, राईट स्पीच, राईट रेट ऑफ स्पीच किंवा तुमचं राईट टोनिंग. त्याच्यामुळे यू कॅन पुट ऑल दीज इमोशन्स इन टू इट अँड मेक दॅट अदर पर्सन फील अबाउट इट. आणि तुम्ही त्याला मोटिवेट करू शकता, डिमोटिवेट पण करू शकता. एखाद्याचा कॉन्फिडन्स बिल्ड करू शकता, तर एखाद्याचा कॉन्फिडन्स काढून पण घेऊ शकता. ही सगळी ताकद आहे कम्युनिकेशन मध्ये, लक्षात घ्या. तर स्पीच मध्ये, तुमच्या स्पीकिंग मध्ये हा सगळा अफेक्ट तुम्ही दुसऱ्याच्या लाईफवर आणू शकता जस्ट बाय स्पीकिंग टू दॅट अदर पर्सन. सो इट शुड बी फॉर अ गुड कॉज ऑलवेज, रिमेंबर दिस. पण हे ऍक्च्युली पाहिलं तर हे एवढी एफिशियन्सी असते, म्हणून कम्युनिकेशन वरती एवढा भर दिला जातो. लीडर काय पाहिजे, कुठेही जावा आणि लीडरला लागणारे सॉफ्ट स्किल्स बघा. पहिलं कम्युनिकेशन आहे. यू शुड हॅव गुड कम्युनिकेशन स्किल्स बिकॉज यू कॅन मेक or destroy someone because of your communication. So speaking चं तेच relate करते. Okay,
Now this is the repetition. Okay. Contact also we had discussed in previous class ki why eye contact is important, because it creates the connection between the listener and speaker. राईट. तुम्ही होल्ड करता ना ऑडियन्सला, समोरच्याला होल्ड करून ठेवता वेन यू गिव्ह अन आय कॉन्टॅक्ट टू दॅट पर्सन वाईल कॉन्व्हर्सिंग. आता ह्याच्या बाबतीत बॅरियर नाही ठेवायचं मनामध्ये. बऱ्याच जणांना जेंडर बॅरियर असतं, बऱ्याच जणांना सवय नसते ऑपोजिट सेक्स सोबत असं ओपनली आय कॉन्टॅक्ट देऊन बोलायची. काहींना भीती वाटत असते की माझे जे फिलिंग्स आहेत त्या समोरच्या बद्दल, लाईक फॉर एक्झाम्पल इफ यू लाईक समबडी इन द ऑफिस अँड यू वॉन्ट टू कॉन्व्हर्स विथ दॅट पर्सन, तर ते कॉन्व्हर्सेशनच्या वेळेस यू कॅन फील की माझे एक्सप्रेशन माझ्या डोळ्यातनं एक्सप्रेस नको व्हायला समोरच्याला, त्या भीतीपोटी तुम्ही आय कॉन्टॅक्ट देत नाही. समटाइम्स यू आर अप्रिशिएटिंग समबडीज गुड लुक्स, राईट, आणि ते पण एक्सप्रेशन फील होऊ शकतात आय कॉन्टॅक्ट मधनं. त्या भीतीने तुम्ही आय कॉन्टॅक्ट अवॉइड करता. सो दिस शुड नॉट हॅपन इन युअर वर्क प्लेस, because eye contact is something which creates the trust and it creates the connectivity. आणि ही कामाच्या ठिकाणी थोडीफार पाहिजे असते, जेणेकरून तुम्ही एकमेकांवर ट्रस्ट ठेवून कामं करता. यू फील कम्फर्टेबल विथ इच अदर. सो कॉन्व्हर्सिंग विदाउट एन आय कॉन्टॅक्ट इज टोटली नो नो. अजिबात तुम्ही त्या गोष्टी करायच्या नाही. ऑलवेज पे अटेन्शन टू युअर आय कॉन्टॅक्ट. ओके. नंतर okay, it is more in the okay. Next is expression. Now see, here they have just put the picture of different expressions that can be seen. So whenever you are communicating, you show some expression. Anybody can make out की समोरचा तुमच्यावर चिडलाय, त्याचा इरिटेटिंग फेस. एखादा तुम्हाला अवॉइड करते त्याचा तो फेस. एखाद्याशी तुम्ही बोलताय पण तो तुमचं बोलणं ऐकत नाहीये ते एक्सप्रेशन. एखाद्याला तुम्ही काहीतरी सांगताय आणि तो गालातल्या गालात हसतोय तुमच्यावरती ते एक्सप्रेशन. एखादा तुम्हाला खूप अप्रिशिएट करतोय तुमचं बोलणं ते एक्सप्रेशन. एव्हरीथिंग यू कॅन मेक आउट जस्ट लुकिंग ॲट द फेस, right? Just by giving an eye contact, just observing the facial expressions, you can easily make out की समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दल काय चाललेलं आहे. So हे examples टाकलेले आहेत मी. So it is very important to look at that person when you are communicating. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणतात याला. नुसते शब्दांपेक्षा ना ह्या गोष्टी तुम्हाला जास्त सांगतात की तो व्यक्ती तुमचं गोष्ट ऐकणार आहे का नाही. इवन यू कॅन मेक आउट की तुम्ही सांगितल्यावर ही गोष्ट तो करणारी व्यक्ती का नाही करणार आहे. त्याच्या फक्त फेशियल एक्सप्रेशन्स वरनं तुम्हाला कळतं की हा ऐकून फक्त निघून जाणार आहे, हा करणार काही नाही. राईट. फेशियल एक्सप्रेशन्स वरनं इवन तुम्ही सेल्सला गेला ना, ती सेल्सची लोक पण त्याच्यावरनं अंदाज लावतात की हा कस्टमर परत येणार आहे का नाही. ते काही कस्टमर कुठलाच म्हणत नाही मी नाही परत पाय टाकणार तुझ्या शोरूम मध्ये, मी नाही परत येणार तुझ्या इथं काही बघायला. नोबडी इज सेइंग दॅट. बट जस्ट बाय युअर नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, बाय युअर एक्सप्रेशन्स, by the interest you show when the person is explaining you something, they can make out are you really interested in buying this product or you are not going to buy this product. ते ह्याच्यामध्ये खूप ऍक्टिव्ह झालेले असतात, त्यांना हे सगळं कळतं आणि मग ते बरोबर अवॉइड करायला सुरुवात करतात. त्यांना जसं कळतं की हे फक्त बघायला आले, ते काही घेणार नाहीयेत किंवा हे घेणार पण नाहीयेत हा प्रोडक्ट. सो फेशियल एक्सप्रेशन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट. Next is hand gestures and postures. Whenever you speak, your hand movements, your body posture, especially your body posture, should be facing to that person. लोकांना सवय असते तिरकं उभं राहून बोलायचं. एक जण बोलतोय, दुसरा तिरका उभा राहिले आणि नुसतं हा हा ठीक आहे चालेल चालेल करत बसणार. किंवा तुम्ही एखाद्याच्या पाठी एखाद्याने पाठ करून उभा आहे तुम्ही त्याला काहीतरी सांगताय, किती त्याचं लक्ष असणार आहे तुमच्याकडे. बिकॉज ही इज नॉट लुकिंग ॲट यू, ही इज नॉट गिव्हिंग एन आय कॉन्टॅक्ट. ऑब्वियस आहे की त्याचा अर्ध्या गोष्टीचा तो ऐकणार पण नाही. इफ समबडी इज वॉकिंग इन फ्रंट ऑफ यू अँड मागणं तुम्ही त्याला काहीतरी सांगत चाललाय, इमॅजिन त्याचं किती ऐकण्याकडे लक्ष नाहीये. यू नीड दॅट पर्सन टू लुक ॲट यू अँड गिव्ह दॅट आय कॉन्टॅक्ट. तेव्हा तुम्ही अश्युअर्ड होता की पर्सन इज लिस्निंग टू यू. अँड नेव्हर टॉक ऑल्सो इन दिस वे. अशा वेळेला तुम्ही फक्त तुमची एनर्जी वेस्ट करताय. दॅट पर्सन इज नॉट एट ऑल लिस्निंग टू व्हॉट यू आर ट्राइंग टू से. राईट. सो कॉन्व्हर्सेशन अँड यू ऑल्सो डोंट बिहेव लाईक दॅट. घरी आई कधी बोलते किंवा आपल्याशी कोणीतरी बोलायला येतं, आपण मोबाईल मध्ये बघत बसतो. मोबाईल बघत बघत हा हो
करत बसतो. अर्ध लक्ष आपलं मोबाईल मध्ये असतं आणि अर्ध लक्ष त्या व्यक्तीच्या ऐकण्याकडे असतं. सो व्हॉट हॅपन्स दॅट पर्सन डझंट फील अटेंडेड. त्याला वाटत नाही की माझं म्हणणं या व्यक्तीने नीट ऐकलेलं आहे. यु नो दॅट पर्सन डझंट बिलीव्ह इन दॅट. सो अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे हँड जेस्चर्स, पोश्चर्स खूप महत्वाचे असतात जेव्हा आपण कॉन्व्हर्सेशन करतो. बोलताना तुमच्या हँड मुवमेंट्स कशा होत आहेत, त्या किती लिमिटेड असल्या पाहिजे, या गोष्टींकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं असतं. नंतर डिस्ट्रॅक्टिंग जेस्चर्स असतात. क्रॉस टार्म, याला क्लोज बॉडी लँग्वेज म्हणतात. जेव्हा पण तुम्ही प्रेझेंटेशन देताय किंवा जेव्हा पण तुम्ही कोणाशी कॉन्व्हर्सेशन करताय, कधी हाताची घडी घालून उभं राहणं, हे असं करू नये. खिशामध्ये हात टाकून उभं राहायचं, जॅकेटमध्ये हात टाकून उभं राहायचं. नॉर्मली दीज आर नॉट द एक्सपेक्टेड बॉडी लँग्वेज वेन यू आर कॉन्व्हर्सिंग विथ समवन. तुमचे हँड्स ओपन पाहिजेत, त्याला ओपन जेस्चर्स म्हणतात. सो इट शुड नॉट बी क्लोज बॉडी लँग्वेज, इट शुड बी ओपन बॉडी लँग्वेज. त्याच्यामुळे तुम्ही रिसिव्हिंग वाटता. पीपल थिंक यू कॅन, दे कॅन कम अँड टॉक टू यू. इफ यू आर हॅव्हिंग क्लोज हँड, इमॅजिन तुमच्या क्लासमध्ये तुम्ही बसले आणि टीचर तुम्हाला हाताची घडी घालून शिकवतायत, राईट? ते तसेच शिकवतायत, हात ओपन नाहीत, काही नाही, ते हाताची घडी घालून तुम्हाला शिकवतायत. व्हॉट विल यू फील? तुम्हाला नाही वाटणार की टीचर ओपन आहेत, आपण त्यांना क्वेश्चन विचारले पाहिजे. तुम्ही फक्त ते सांगतात तेवढं ऐकायचं काम करणार. यू वॉन्ट इवन. ओके. बॅकला जॉईन केलेले हँड्स, हँड्स क्रॉस्ड इन फ्रंट, असे वेगळे हे पोस्चर आहेत विच शुड बी अवॉइडेड. Okay, so this was about speaking. This is all a repetition that mostly we have done in the communication chapter. Communication शीच related आहे. इथे फक्त यांनी शब्दांवर, वर्ड्सवर आणि ह्याच्यावर फोकस, रेट, रेझोनन्स या गोष्टींचे पॉइंट्स ऍड झालेले होते ह्याच्यामध्ये, आणि त्यांनी दिलेल्या पॉइंट्स प्रमाणे ह्याच्यात फक्त ऍडिशनल आहे. सो इट इज ऑलमोस्ट द सेम रिपिटेशन दॅट वी हॅव सीन देअर. So next topic, next point that we are going to see here is presentation skills, which is very, very important. Now tell me, how many of you have given presentations in office? Yes, those who are working, they must have done this, right? Come on, speak up. Audible आहे ना? बोला. रुचा, साडी, ओंकार. Hello. Yes, ma'am, you are. Have you given presentation? I'm not able to hear you. Like, voice is breaking. Aniket? I want the answer. Come on. Devika? आवाज येतोय ना माझा? अमोल? Yes, ma'am. Okay. Yashodan? Yes, ma'am. Yes, have you given presentations? When, ma'am? Sorry, I can't. Anytime. Yes, I am Any. daily giving presentation to student. I am professionally teacher. Okay. So could you tell me what difficulties do we face as a teacher or do students face? There are so many difficulty, but we have to manage
that difficulty. Some Mhm. students are not understanding well. Uh, No, I'm asking about presentation. When they are giving presentation, or when you are giving presentation, come on, and what kind of difficulties you face, you think? okay, when I am delivering something, Mm-hmm. You are not audible. I'll tell you like after 5 minutes. Okay. Anybody else would like to give their views? Hello, ma'am. Yes, please speak up. Who is this? हॅलो, कोण होतं हॅलो म्हणून गेलं? अनुराग? Yes, ma'am. Have you given presentations in school, colleges before this? Not school in colleges, but in a community hall, or we can say a get-together hall. Mm-hmm. Okay. So what were the challenges faced by you? Basically, like whatever I am just telling them, like they are not even listening sometimes. Like I wanted to grab their attention sometimes. Like that was a big hall, so I Mm-hmm. need to make eye contact with everyone. Like not only focus on one person, like just moving my eyes to one, to one, to one, like to till the last one, and so that they should listen me. Like if I am seeing in to them, I know. I know. and Yes. If it's a big call, it is a big sometimes they challenge. yes, ma'am. Sometimes they interrupt us to like while speaking, so we just like we just forget like what we were speaking. So we just ask them like, मैं कहाँ पे था? So that kind of difficulties I have faced. Sometimes I just know words. What is this called? अरे इसको क्या बोलते हैं? So this kind of Absolutely. difficulties I have faced. I know. I know. I know. This is very true. As a presenter, you always have such kind of experiences, especially when you are not that used to give presentations, at initial stages you will have Yes, all these ma'am. difficulties, and it's not you, everybody. Right now they are not coming up, but those who are at job, at workplace also, they have to give presentations daily. They have to give their reports, and nowadays everything is majorly through PPTs only. Even the meets and all are also through PPTs. The agendas are put on the PPTs, and everything is put on the PPTs. So वो ऐसे बन गया है ना, at least in job is like आपको अभी बोला जाता है कि 2 घंटे बाद पीपीटी प्रेजेंटेशन करनी है, पीपीटीज बनाओ. दैट एफिशिएंट यू हैव टू बी. या फिर शाम को बताया जाता है कि कल सुबह पीपीटी प्रेजेंट करनी है क्लाइंट के सामने या बॉस के सामने, आपको रात में पीपीटीज बनानी पड़ती है. तो दैट एफिशिएंट यू हैव टू बी in making PPTs, and making is one thing and presenting is another thing, right? So कम्युनिकेशन, स्पीकिंग जे काही आज आपण बघितलं ना, ते रिपिटेशन होत आहे, अग्री, म्हणून मी ते फास्ट घेतलं. पण हेच सगळं चॅलेंज असतं नंतर जेव्हा तुम्ही प्रेझेंटेशन देता, पीपीटी मध्ये बोलता, राईट? सो पीपीटी बनवणं एक टास्क आहे आणि प्रेझेंट करणं हा दुसरा टास्क आहे. सो आपल्याला आता दोन्ही पण गोष्टी बघायच्या. मोस्ट ऑफ द टाइम जेव्हा मी बघते प्रेझेंटेशनचे मेन प्रॉब्लेम्स काय येतात माहितीये, पहिले तर स्लाइड्स कशा बनवायच्या माहित नसतं. दुसरी गोष्ट, प्रेझेंटेशन देताना पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ टाकलेले असतात पीपीटीज वरती, बिकॉज दे आर नॉट प्रिपेअर्ड. दे वॉन्ट टू पुट एंटायर. आता हे स्टुडंट सगळे करतात. मी जेव्हा स्टुडंट्सला टॉपिक्स देते आणि पीपीटीज बनवायला सांगते ना, तर किती पण सांगा, ते आदल्या दिवशी पीपीटी बनवायला घेतात. मग कॉन्टेंट रेडी नसतो. कॉन्टेंट रेडी नाही म्हणून काय करणार, डिरेक्टली पॅरेग्राफच्या पॅरेग्राफ टाकणार, अँड दे स्टार्ट रीडिंग आउट that PPT, which is absolutely wrong way of giving presentation. At least now when you are doing a professional course,
and you are expected to be a professional when you are out after completing your MBAs, there are some expectations from market, right? They want you to have these qualities developed in you as an MBA student. तर तुमचं कम्युनिकेशन इम्प्रूव्ह झालेलं पाहिजे, तुम्हाला राईट वे ऑफ कम्युनिकेशन कळला पाहिजे, तुम्हाला तुमचे पीपीटी प्रेझेंटेशन क्वालिटीज चेंज झाल्या पाहिजे, स्लाइड्स बनवायच्या, पीपीटीज करायच्या. आजकाल मी बघते तुम्ही टेक्नो सेव्ही असल्यामुळे बऱ्याच मुलांना पीपीटी कशा बनवायच्या ही नॅक असते. ते बरंच काय काय नवीन ऍड करायला बघतात, कुठून कुठून काय काय शोधून काढतात, त्यांचे फ्रेंड्स असतात, ते फ्रेंड्स हेल्प करतात. सो you are quite good at making PPTs nowadays. But presentation करताना again the same thing. ते problem येतातच. There has to be certain things that we have to learn. So presentation काय असतं? Presentation जेव्हा तुम्ही देत असता, तुमचा कॉन्फिडन्स रिफ्लेक्ट झाला पाहिजे. You should look a confident person who is giving the presentation. Second is you should be well dressed, comfortably well dressed. उगाचच काहीतरी अवघडल्यासारखं घालून जायचं नाही की तिथं अर्ध लक्ष आपलं आपल्या ड्रेसवरच लागलंय. दिस थिंग शुड बी अवॉइडेड. जसं माझं जेव्हा याचं ट्रेनिंग सुरू होतं ना सॉफ्ट स्किल्सचं, तेव्हा मला एक मुंबईवरनं ट्रेनर आली होती. अँड वेन शी वॉज ट्रेनिंग अस, ती पूर्ण वेळ ती त्या दिवशी काय कपडे घालून आली ती तीच कम्फर्टेबल नव्हती त्या ड्रेसमध्ये. आणि तिने जे ब्लेझर घातलं होतं ते ब्लेझर तिला कदाचित छोटं होत होतं का अवघडल्यासारखं होत होतं, वी डोंट नो. पण ती सारखी त्या ब्लेझरला असं पुल करत होती, सारखं पुढे पुढे ओढत होती. आणि केस पण तिने काय केलं, तिचे कमरेपर्यंत लांब केस होते आणि त्यात ती अशी एवढी मोठी त्याची बट कापतात, ती फॅशन होती मध्ये. तर तसं तिने ते फ्लिक्स कापलेले, लॉंग फ्लिक्स, कानापर्यंतचे फ्लिक्स असे. आणि ती सारखी बोर्डकडे बघायची आणि मागे वळताना त्या केसांना झटके देऊन मागे वळायची आणि नंतर बोलता बोलता सारखा तो ब्लेझर पुढे पुढे घ्यायची. तर तुम्हाला सांगू, त्या वेळेला त्या दिवशीचं तिचं जे काही टॉक होता कोणीच ऐकला नाही. सगळ्यांचं लक्ष ती कितीदा केसांना झटके देते आणि ती कितीदा ते जॅकेट पुढे पुढे करते. अक्षरशः प्रत्येक सेशन नंतर फीडबॅक घेतला जायचा. त्या फीडबॅक मध्ये हे लिहून दिलेलं लोकांनी आणि तिला परत तो सेशन घ्यायला लावलेला विथ प्रॉपर ड्रेसिंग अँड प्रॉपर हेअरस्टाईल. मग नेक्स्ट डे येताना ती केस बांधून आली आणि एक कम्फर्टेबल ड्रेस घालून आली. सो ड्रेसिंग खरंच मॅटर करतं वेन यू आर स्टँडिंग इन फ्रंट ऑफ पब्लिक. वेन यू आर गिव्हिंग समथिंग इन फ्रंट ऑफ मास कम्युनिकेशनच्या वेळेला तुम्ही खूप कम्फर्टेबल असायला लागतं. इन कॉन्टेक्स्ट ऑफ ड्रेसिंग, इन कॉन्टेक्स्ट ऑफ कॉन्फिडन्स तुम्ही खूप कम्फर्टेबल असायला लागतं. लँग्वेज शुड बी, यू शुड हॅव कमांड. तुमची लँग्वेज वरती एक कॉन्फिडन्स किंवा एक कमांड पाहिजे. मग ती इंग्लिश असू दे, मराठी असू दे, विच एव्हर लँग्वेज यू हॅव चूजन टू गिव्ह द प्रेझेंटेशन, यू हॅव टू हॅव अ गुड कमांड ऑन इट, राईट? सो दॅट यू नो राईट वर्ड, you know how to handle the public. Next is study. You should study the topic. कधीच ही चूक करू नका की प्रेझेंटेशन द्यायच्या आधी तुमचं प्रिपरेशन नाहीये, तुम्ही फक्त कॉन्टेंट कुठेतरी वाचला, त्याचं पटकन स्लाइड्स बनवल्या आणि तुम्ही गेला प्रेझेंटेशनला. तुमचं प्रेझेंटेशन सक्सेसफुल चांगलं होत नाही. तिथे तुम्हाला नीट आठवत नाही कारण तुमचं प्रिपरेशन नसतं. तुम्हाला स्लाइड बनवताना वाटतं मी खूप स्लाइड बनवल्या, पण ते प्रेझेंटेशन खूप लवकर संपून जातं, राईट? कधी कधी तुम्ही नको तिथं खूप जास्त बोलत बसता की जेणेकरून तुमचं टाइम मॅनेजमेंट होत नाही. हे सगळं तेव्हा होतं जेव्हा तुमचा प्रॉपर स्टडी नसतो त्या टॉपिक वरती. अँड देन यू डोंट नो व्हॉट इज इम्पॉर्टंट टू बी सेड अँड वेअर टू स्टॉप. फक्त काहीतरी आले डोळ्यासमोर ते बोलत राहायचं एवढंच काम करता, विच इज अगेन अ रॉंग वे ऑफ गिव्हिंग प्रेझेंटेशन. नेक्स्ट इज व्हॉइस. आता जसं यांनी एक्झाम्पल दिलं की तो खूप मोठ्या हॉलमध्ये प्रेझेंटेशन देत होता. ऑब्व्हियसली त्याला त्याचं व्हॉल्यूम थोडं रेज करायला लागत असेल. इवन दो यू हॅव माइक, राईट, स्टील समटाइम्स यू हॅव टू बी लाउडर. कधी कधी माईकचे स्पीकर चांगले नसतात, कधी कधी तुम्हाला ही फॅसिलिटी पण नसते काही ठिकाणी. अनफॉर्च्युनेटली लाईट गेली किंवा माईकला काहीतरी प्रॉब्लेम आला आणि माईक चालत नाही, तर यू कॅन्ट से की माय व्हॉइस, आता माझा आवाज या 4 बेंचच्या पुढे जाणारच नाही. यू कॅन्ट डू दॅट. यू हॅव टू स्पीक लाऊड. अँड लुकिंग ॲट द साईज
यू हॅव टू मेक शुअर की शेवटच्या बसलेल्या व्यक्तीला पण तुमचा आवाज ऐकू जातोय. अँड दॅट इज व्हॉट द जॉब ऑफ प्रेझेंटर इज, राईट. ही इज देअर फॉर दॅट. That everybody should be involved in his presentation. They should be here able to listen. Nantar body language. It has to be positive. Body language has to be positive. Shoulder erect, पाठीतनं सरळ, नजर सरळ, सगळ्यांना आय कॉन्टॅक्ट देताय. तो कॉन्फिडेंट बॉडी लँग्वेज असते. तेच तुम्ही बघा एखाद्याचे शोल्डर डाऊन, पाठी तो आखलाय, राईट, हात खिशात हात घालून उभा आहे आणि कोणाला नीट बघत नाही, एकाच दुसऱ्या मित्राला बघूनच प्रेझेंटेशन दिलं, किंवा जास्त कोणाला आय कॉन्टॅक्ट न देता स्क्रीन कडे बघूनच सगळं प्रेझेंटेशन दिलं, असले प्रेझेंटेशन लोकांच्या लक्षात राहत नाही. दे रिमेंबर यू as how bad you gave presentation. They will not remember what good points you tried to put in your presentation. So presentation जर सक्सेसफुल करायचे असतील तर यू हॅव टू हॅव फॉलो ऑल दिस पॉइंट. आपण ह्याच्यामध्ये काय काय बघणार आहे माहितीये का? स्लाइड कशा बनवायचा, स्लाइडचे काय काय गोष्टींवर लक्ष द्यायचं जेव्हा तुम्ही स्लाइड्स बनवता फॉर प्रेझेंटेशन इन कॉर्पोरेट, स्पेशली इन ऑफिसेस. कसं पाहिजे, त्याच्यामधल्या काय छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचं असतं. नंतर आपण हे पहिले बघणार आहे आणि नंतर बघणार आहे की प्रेझेंटेशन करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची. त्याच्यात हे पण बघू आपण की ऑडियन्सला कसं हँडल करायचं. जसं आता यांनी सांगितलं की ऑडियन्स लक्ष देत नव्हते, मेनी टाइम्स ते ऐकत नव्हते, मध्ये मध्ये बोलत होते. म्हणजे करायच्याच आहेत. व्हॉट एव्हर यू डू, दिस थिंग्स यू हॅव टू डू. email writing, you have no excuse, but you should learn how to write an email. PPT, you have no excuse, you should know how to make the correct and good PPTs and how to present them correctly. आणि मिनिट्स ऑफ मीटिंग जे आजकाल कॉर्पोरेट मध्ये मॅन्डेटरी झालंय, सगळ्यांना लिहायला लावतात. डिपेंडिंग ऑन हाऊ इम्पॉर्टंट द मीटिंग इज, दे असाइन दिस जॉब टू द डिफरंट पीपल. म्हणजे कोणाला जे नवीन आहेत फ्रेशर्स त्यांना इन्व्हॉल्व करायला अशा छोट्या छोट्या मीटिंगचे मिनिट्स लिहायला लावतात. जेव्हा ते बिग मीटिंग्स असतात जिथे तुमचे क्लायंट इन्व्हॉल्ड असतात, फॉरेनची लोक इन्व्हॉल्ड असतात, त्यावेळेला कुठल्या तरी सिनियर लेवलच्या माणसाला ती मिनिट्स लिहायला देतात. अँड ट्रस्ट मी, इट इज अ रेस्पॉन्सिबिलिटी. मिनिट्स ऑफ मीटिंग लिहिणं ही रेस्पॉन्सिबिलिटी असते. ते पण मी तुम्हाला ह्याच्यात आहे का नाही मला आठवत नाही, पण नसलं तरी मी शिकवणार आहे. कारण ह्या गोष्टी तुमच्यासाठी खूप महत्वाच्या आहेत. हाऊ टू राईट अ मिनिट्स, हाऊ टू राईट एन ईमेल अँड हाऊ टू गिव्ह द पीपीटी. सो पीपीटी कंटिन्युटी मध्ये आपण नेक्स्ट क्लासला बघू, सो दॅट उद्या म्हणजे आपल्याला कंटिन्युटी मध्ये हे सगळं कव्हर करता येईल. सो त्याच्यात डिस्ट्रॅक्शन होणार नाही. ओके, सो असंही मला वाटते 7 वाजले तर. सो स्पीकिंगचा एवढाच पार्ट होता, त्याच्यामध्ये सगळं तुमचं रिपिटेशनच होतं स्पीकिंगचं. It was all communication repetition. So this PPT thing will be starting. So we'll start with how to choose a topic. If you are not given a topic, how to choose a topic correctly, what things are to be considered when you are looking for a topic that is to be chosen for giving PPTs. आणि जरी तुम्हाला टॉपिक दिला असेल तरी कसं भान ठेवायचं जेव्हा तुम्ही स्लाइड बनवता, कुठल्या गोष्टी तुमच्या डोक्यात राहिल्या पाहिजेत. When you are preparing slides, what things are to be paid importance and how to prepare the slides. ओके, तर या सगळ्या गोष्टी आपण उद्यापासून व्यवस्थित कंटिन्युटी मध्ये बघू. कारण आता 5 मिनिटं पण राहिली नाही, 2 मिनिटं पण राहिली नाही आपल्याकडे. सो बेटर वी स्टॉप हिअर. ठीक आहे, सो टुमॉरो विल सी द प्रेझेंटेशन. इज रिअली इम्पॉर्टंट फ्रॉम यू अँड I will like if you would share your own examples. You can share your own experiences regarding this, because तुमचे रिअल एक्सपिरियन्सेसच बाकीच्यांना हेल्प करणार आहेत की त्यांच्याकडनं या मिस्टेक्स होऊ नये म्हणून, किंवा त्यांनी या गोष्टी फॉलो कराव्या म्हणून. सो शेअरिंग विल नेव्हर, इट इज अ गुड वे ऑफ इन्क्रीजिंग नॉलेज.
So always learn to share the thing. So do not keep this hindrances. ती किती वेळची नावं घेते, कोणीच का बोलत नाहीये. Right? एक तर ऑनलाईन क्लासेस आहेत आपले. So you should pay the respect to your teachers. Not only me, everybody, right? टीचर्स तुम्हाला शिकवतायत काहीतरी, तर इट शुड नॉट बी की तुम्ही हेडफोन लावलाय आणि आपली कामं करत बसलेत, किंवा हेडफोन इकडे स्पीकर ऑन करून तुम्ही टाइमपास करत बसले. यू आर लुझिंग ऑन इम्पॉर्टंट थिंग्स. रिमेंबर दिस. माझ्या लेक्चर्सला तर इतकं रिअल लाईफ एक्झाम्पलशी कनेक्टेड असतात की यू विल लूज दिस ऑल एक्सप्लेनेशन इफ यू डोंट पे अटेन्शन. सो पार्टिसिपेट. आय वॉन्ट टू वे पार्टिसिपेशन. ठीक आहे. So we'll start tomorrow with this. We'll stop here today, and thank you so much, everybody. We'll see you tomorrow at 6. Okay, bye. Have a nice evening. Thank you, ma'am. Thank you. Bye.